गृहमंत्री अमित शहा अकोल्यामध्ये पोहोचलेले आहेत. आज अमित शहा महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत, विविध ठिकाणी ते भेटी देणार आहेत. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो लोकसभेच्या जागावाटपासंदर्भातला. या निमित्तानं आज बैठकांचं आयोजन देखील करण्यात आलेलं आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं अकोल्यामध्ये आगमन झालेलं आहे. आज दिवसभर ते विविध ठिकाणी सभा घेणार आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची सभा होणार आहे. दोन लोकसभा मतदारसंघामध्ये ते आढावा घेतील. सध्या आपण दृश्य पाहतोय, अकोल्यामध्ये अमित शहा यांचं आगमन झालंय. शिवणी विमानतळावरती ते दाखल झालेले आहेत. दोन लोकसभा क्लस्टरमधल्या सहा मतदारसंघांचा आढावा अमित शहा आज घेणार आहेत आणि त्यासोबतच छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांची सभा होणार आहे. त्यानंतर ते मुंबईला रवाना होतील. मुंबईमध्ये सह्याद्री अतिथीगृहावर दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीमध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलं. या बैठकीमध्ये जागावाटपासंदर्भात, महायुतीच्या जागावाटपासंदर्भात सविस्तर चर्चा होईल अशी माहिती मिळते. भाजपनं देशभरातल्या आपल्या उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. त्यामध्ये महाराष्ट्राचा एकही चेहरा नाहीये, कारण जागावाटपाचा तिढा अजून सुटला नाहीये. आजच्या बैठकीनंतर तो सुटतो का हे पाहावं लागेल. संजय महाजन आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. संजय, अकोल्यामध्ये अमित शहा यांचं आगमन झालेलं आहे, यानंतर ते कुठे जातील, कसा दौरा असेल, कोणकोणत्या गोष्टींचा आढावा घेतील? नक्कीच प्रज्ञा, थोड्याच पूर्वी अमित शहा यांचं आगमन हे अकोल्यात झालेलं आहे. सध्या ते अकोला शहराच्या बाजूलाच असलेल्या शिवणी येथील एका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करायला त्यांच्या ताफ्यातनं उतरलेले आहेत. त्यांनी अभिवादन करून ते आता आपल्या पुढील मार्गासाठी निघत आहेत. रस्त्याने अकोला शहरातून त्यांचं विविध ठिकाणी स्वागत होणार आहे. हे स्वागत ते स्वीकारणार आहे. जवळपास 7 ते 8 ठिकाणी रस्त्याने त्यांचं स्वागत आहे. त्यानंतर ते नियोजित स्थळी, म्हणजे ज्या हॉटेलमध्ये आज या क्लस्टरची बैठक आयोजित केलेली आहे, त्या बैठकीला निघतील. साधारणतः 1 तास ही बैठक चालेल आणि त्यानंतर अमित शहा हे पुढील जळगाव येथील दौऱ्यासाठी निघून जातील. प्रज्ञा. संजय, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. तर अकोला इथे क्लस्टरच्या बैठकीला अमित शहा उपस्थित राहणार आहेत. तर जळगावमधल्या युवा संमेलनाला देखील अमित शहा उपस्थित राहतील अशी माहिती मिळते आहे. छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये अमित शहा यांची जाहीर सभा होणार आहे. या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर दिल्लीतल्या नेत्यांचे महाराष्ट्रामधले दौरे सध्या वाढलेले आहेत. विदर्भातील 6 लोकसभा मतदारसंघांचा अमित शहा आज आढावा घेतील अशी माहिती मिळते. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.